सीता कल्याण। ऐक रे तू पुता सांगता तुका कथा, लोका सर्व व्यथा दूर कोची। सूर्यवंशारायू जल्लो दशरथू, अजराया पुतू यशवंतू। धक्का ते ग्यो बायलो कौसल्या कैकई, आणि सौमित्राबाई रूपवंती। ते गई बायलांक जलनांती बालक, अश्मनुरायाक जाल्ली चिंता। चिंतूनुरायान पुरे त्या पहिले, तात्यागी निमजिले इत्ते कोरका। पुरे त्यान सांगले यज्ञ कोरका म्हणू, दिता नारायण तुका पूजू। तशी यज्ञ केलो देव प्रसन्न जाल्लो, आणि रायाक दिल्लो पायसू। रायान तो पायसू ते गई बायला दिल्लो, तांका गर्भू भरलो नवमासू। कौसल्ये गर्भांतू जाल्लो नारायणू, सर्व गुण पूर्णू रामचंद्रू। कैकयी गर्भांतू जन्मलो भरतू, राम भक्ती रतू गुणवंतू। सौमित्रे गर्भांतू जाल्लो लक्ष्मणू, आणि तो शत्रुघ्नू जवळांतू। चौगई बालांक विद्या बुद्धी भरली, रायान तांका केल्ली चौलू मुंजी। कौशिक मुनीन राम लक्ष्मणांक, यज्ञ रक्षणेंक अशी म्हणू। आपोनू होरोनू ताटकी मारोनू, केल्लो यज्ञ पूर्णू कौशिकान। तशी मुखासूनू वतना वाटेरी, पाय गेल्ले शिलेरी शिरामाले। अहल्याती देवी शिलेन तुटायली, शाप मुक्ता जाल्ली ऐक बाळा। जनक म्हणू रायू ताजी धुव सीता, लोकाची ती माता लक्ष्मी देवी। तिचे विवाहाक बापसून केले पण, कोण करता खंडन धनुष्याचे। ताका दिता पुत्री लोकाची जनित्री, हे उत्तर खात्री अशी म्हणू। ते वेळ्या रामा
देवा